राष्ट्रवादी आमदार पात्रता प्रकरणी आज सुनावणी. शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीचीही होणार सुनावणी. राष्ट्रवादी सुनावणीचं वेळापत्रक आज होणार तयार. राम मांसाहारी असल्याचा जितेंद्र आव्हाडांचा दावा. विशिष्ट समुदायाला खुश करण्यासाठी आव्हाडांचा प्रयत्न. भाजपचा पलटवार. जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या प्रभू श्रीरामाबद्दल विधानाचा आनंद परांजपेंकडून निषेध. जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल करा परांजपेंची मागणी. जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर अजित पवार गटाचं आंदोलन. आव्हाडांनी रामाबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात आंदोलन. आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी ऍक्शन मोडमध्ये. मल्लिकार्जुन खरगेंनी इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी तर नितेश कुमार यांची निमंत्रकपदी नियुक्ती केली जाण्याची शक्यता. महाराष्ट्रासाठी काँग्रेसचा जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला. जागावाटपाचा फॉर्म्युला मल्लिकार्जुन खरगेंना सुपूर्द. उद्धव ठाकरेंनी 23 जागांबाबत काही सांगितलं नाही. बाकी कोण काय बोलतं याला उपयोग नाही. पटोलेंचा संजय राऊतांना टोला. कल्याण डोंबिवलीतील विकास कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः घेणार विकास कामांचा आढावा. नव्या शिवडी नावाशिवा सिलिंगसाठी आता मोजा 500 रुपये टोल. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत होणार टोलवर शिक्कामोर्तब. अंगणवाडी सेविकांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची बैठक निष्फळ. मात्र अंगणवाडी सेविका संपावर ठाम. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचं आंदोलन. वाकडं चालणाऱ्या सरकारपेक्षा खेकडा बरा. अंगणवाडी सेविकांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरेंची सरकारवर टीका. शिवकालीन वस्तू शस्त्र संवर्धनासाठी राज्य सरकारकडून समितीची स्थापना. वास्तूंची यादी दस्तावेजीकरण करण्याची जबाबदारी समितीकडे सोपवली. मुंबईत येण्यापासून सरकार मराठ्यांना रोखू शकत नाही. मनोज जरांगे पाटलांचं थेट सरकारला आव्हान. काँग्रेसचे 9 नेते भाजपच्या संपर्कात. उद्योगमंत्री उदय सामंतांचा गौप्यस्फोट. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.